सांगली जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतीची पाहणी करण्यासाठी आणि दिलासा देण्यासाठी पालकमंत्री जयंत पाटील यांनी शेतकऱ्यांची थेट बांधावर जाऊन भेट घेतली. मागील 48 तासांपासून सांगली जिल्ह्यामध्ये पावसानं थैमान घातलं आहे. झालेल्या या अतिवृष्टीमुळे अनेक शेतकऱ्यांच्या उभ्या पिकांचे नुकसान झाले. संकटामध्ये सापडलेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी जिल्ह्याचे पालकमंत्री जयंत पाटील यांनी प्रशासनाला सोबत घेऊन आज खानापूर आटपाडी तालुक्यातील गावांना भेटी देऊन झालेल्या नुकसानीची पाहणी केली आहे. तसेच नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तातडीने नुकसान भरपाई देऊ असे आश्वासन पालकमंत्री जयंत पाटील यांनी दिले. नुकसानग्रस्त भागातील पंचनामे करून तात्काळ रिपोर्ट सादर करण्याचे आदेश देखील देण्यात आले आहेत. यावेळी माजी आमदार सदाशिव पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. 16 दिवस पाऊस हा सप्टेंबर मधला आहे आणि आता 7 म्हणजे जवळजवळ 23 दिवस पावसाचे दिवस आहेत आणि आपलं जवळ 263% पाऊस आहे. असं कधीच पाऊस नाही. दुष्काळ जाहीर करावा लागतो. यात आपल्याकडे अतिवृष्टी 3 महिन्यामध्ये 4 वेळा झाली. दरम्यान मिरज पूर्व भागामध्ये अवकाळी पावसाने शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. या नुकसान झालेल्या पिकांची पाहणी करण्यासाठी कृषी राज्यमंत्री विश्वजित कदम व जितेश कदम यांनी थेट शेतकऱ्याच्या बांधावर जाऊन नुकसानीची प्रत्यक्ष पाहणी करून आढावा घेतला आहे. शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेत समस्यांची पाहणी करत संबंधित अधिकाऱ्यांच्या पंचनाम्याचे निर्देश दिले. आरग येथील 400 एकरहून अधिक ऊस भुईसपाट झाला आहे. द्राक्षे, ऊस, पानमळा, मका, फळभाज्या या पिकांचे लाखो रुपये नुकसान झाले आहे. श्री कदम यांनी शेतकऱ्यांची संवाद साधून त्यांना धीर दिला. परिसरामध्ये तात्काळ पंचनामे करून लवकरच शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्याचे आश्वासन श्री कदम यांनी दिले आहे. अवकाळी पावसामुळे आज सांगली जिल्ह्यातील मिरज तालुक्यातील मिरज पूर्व भागामध्ये आज शेतकऱ्यांचं झालेलं शेतीचं नुकसान याची प्रत्यक्षपणे पाहणी घेत करत असताना आमचे शेतकरी तरुण सतीश गायकवाड यांच्या शेतामध्ये आज या ठिकाणी प्रत्यक्ष भेट दिली आणि या ठिकाणी आज कारल्याचं नुकसान त्यांच्या पिकाचं मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. संबंधित शेती अधिकारी, तहसीलदार प्रांतांना आम्ही सूचना दिलेल्या आहेत की त्वरित या ठिकाणी पंचनामे करून याच्यावर लवकरात लवकर कार्यवाही करावी. कारखान्याच्या बाबतीत काय भूमिका? आता ऊसाबाबतीत या ठिकाणी आज आम्ही बैठक घेऊ. चर्चा संबंधित कृषी आयुक्त आणि जे काही आपले साखर आयुक्त आहेत त्यांच्याशी चर्चा करून घेतो. लवकरात लवकर त्यांच्या शेतकऱ्यांच्या ऊसाला जेवढं उचलता येईल लवकरात लवकर ह्या बाबतीत आम्ही कारखान्यांना काही सूचना देऊ. आणि केंद्राकडून मदत किंवा शेतकऱ्यांच्या मदतीचं पहिलं पंचनामे होणं गरजेचं आहे. तातडीनं पंचनाम्यांचा एकदा रेकॉर्ड आला तर जिल्हा वाईज जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून राज्य शासनाला सादर होईल. NDRFची मदत तर निश्चितपणे मिळेलच आपल्याला. त्याच्या व्यतिरिक्त जी मदत हवी असेल त्या देण्याच्या दृष्टीने सुद्धा सरकार सकारात्मक पाऊल टाकेल.